ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. नुकताच हितेश आणि रुपेश हे आपल्या मित्राच्या लग्नाला जायला पुण्यासाठी निघणार होते. तो तिसरा मित्रही यांचा जिवलग मित्रच होता. तसंच हितेश आणि रुपेशनी रात्रीच जाण्याचा निर्णय घेतला, कारण की लग्न दुसऱ्या दिवशी सकाळी 12 वाजता होते. त्याच वेळेला हितेशने हॉर्न वाजवला आणि रुपेश हा बिल्डिंग खाली आला. दोघंही कारमध्ये बसले आणि पुण्याकडे निघाले. गाडीत एफएमचा मोठा आवाज करून एका ढाब्यावर थांबले. जेवण वगैरे उरकले आणि पुन्हा आपल्या प्रवासाला सुरू झाले. साधारण दुसऱ्या दिवशी सकाळी 5 पर्यंत पोहोचू असा त्यांचा अंदाज होता. काही वेळ आराम करून आणि त्याच वेळेला लग्नही भेटेल असा ह्यांचा विचार होता. गाडी घाटामध्ये आली आणि त्याच वेळेला बाकी गाड्यांची वर्दळ ही पूर्णपणे कमी झाली. गाडी हितेश चालवत असल्याने हितेशला झोप येऊ लागली. त्याच वेळेला हितेश बोलला, रुपेश गाडी घे, मला फार झोप आली आहे, मी थोडा आराम करतो. त्याच वेळेला तो गाडी चालव. पण रुपेशकडे बघताच रुपेश स्वतःच झोपेमध्ये गार होता. त्याच वेळेला हितेशला झोप काय आवरत नव्हती. 5 ते 10 मिनिटं झाले असतील. हितेशला एक छोटेसे हॉटेल अँड लॉज दिसले. थोड्या वेळ आराम करू असं हितेशने रुपेशला उठवून सांगितले. त्याच वेळेला रुपेशने ही होकार दिला. गाडी त्या लॉजजवळ गेली आणि आश्चर्याचं म्हणजे तो लॉज रस्त्याच्या बाजूला असून देखील तिकडे गाड्यांची वर्दळ नाही किंवा कुठल्याही माणसांची वर्दळ नाही. हितेशने गाडी लॉजजवळ आणली आणि दोघंही लॉजच्या आत गेले. तसे रिसेप्शनवर कोणीच नव्हते, म्हणून रुपेशने जोरात बेल वाजवली आणि एक 7 ते 7.5 फूटचा उंच माणूस हा आला आणि विचारलं, काय काम आहे? तेवढ्यात हितेश बोलला, आम्हाला एक रूम हवी आहे. आणि त्याच वेळेला तो मोठा माणूस बोलला की सध्या रूम भेटणार नाही. आणि त्याच वेळेला साधा एक माणूस येऊन त्यांना बोलला, अहो साहेब, ती 301 नंबरची खोली देऊन टाका. आणि त्याच वेळेला तो रिसेप्शनचा माणूस बोलला, नाही, ती नाही, आपण ती देऊ नाही शकत, तुम्हाला माहिती आहे ना. आणि हितेश बोलला, अहो असेल ती द्या, आम्हाला फक्त काही तास काढायचे, आम्ही निघून जाऊ. आणि रुपेशही त्याच्या मागोमाग हो बोलला. त्या रिसेप्शनच्या माणसाचा विरोध असून देखील केवळ रितेश आणि रुपेशमुळेच त्यांना हे घ्यावे लागले. रुपेशने रूमची चावी घेतली. त्याच वेळेला तो रिसेप्शनचा माणूस बोलला, तुम्ही चाललाय पण जरा सांभाळून, काय झालं तर आमची जबाबदारी नाही. हा प्रश्न जरा आश्चर्यदायक होता. रुपेश आणि हितेशला दोघांनाही चिंता वाटली, पण त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. तसेच पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर जाताच पूर्णपणे अंधार होता. त्यांना वाटलं की सध्या सगळे झोपले असतील आणि तसे ते 301 मध्ये गेले. आश्चर्याचं म्हणजे 301 हा फ्लोअर जरी सगळा घाण असला तरी ती रूम पूर्णपणे चकाचक, म्हणजे एकदम चांगली होती. एकदम स्वच्छ, जसे की आपल्या घरी असते. तसे बॅगा त्यांनी खाली ठेवून ते निद्रेचा आहार म्हणजे झोपी गेले. काही वेळेला हितेशला रुपेशच्या बोलवण्याचा आवाज आला, अरे हितेश उठ, उठ लवकर. तसा हितेश आपल्या गाढ झोपेतून जागा झाला आणि बेडवरून उतरून बसला आणि रुपेशला उठवले. अरे मला का उठवलंस? त्याच वेळेला रुपेश झोपेत बोला, मी कुठे तुला उठवलं, मी तर मस्त झोपलो आहे. आणि हितेशही रागवला. हितेश बोलला, अशा वेळेला मस्करी करायची गरज नाही आहे, शांतपणे झोप.
त्यावेळेला पुन्हा सगळे झोपी गेले. काही वेळाने बाथरूमचा नळ स्वतःहून चालू झाला. हितेश पुन्हा उठला. हे असं कसं झालं म्हणून हितेशने नळ पुन्हा बंद केला. आणि त्यावेळेला जे त्यांनी आरशामध्ये बघितलं ते फार भयानक होतं. कारण की त्या आरशामध्ये रुपेश हे जे तोंड पूर्णपणे रक्ताने माखलेलं आणि त्याच्याकडे बघून हसत होता. हे बघताच हितेश जोरात ओरडला आणि बाथरूमच्या बाहेर आला. तेवढ्यात रुपेशची जाग आली आणि रुपेशने विचारलं, अरे काय झालं? पण हा प्रकार त्यांनी सांगायचा टाळाटाळ केली आणि बोलला, काही नाही, थोडा माझा बोट चिमटलं. याचं उत्तर असं देऊन त्यांनी टाळाटाळ केली आणि पांघरुणाच्या आतमध्ये जाऊन पूर्णपणे घाबरलेल्या अवस्थेमध्ये झोपून गेला. काही वेळामध्ये रुपेशला असले भयानक अनुभव यायला लागले. कधी कोण जागा करतंय तर कधी कोण केस खेचतंय असले अनुभव यायला लागले. काही वेळाने रुपेश हा स्वतःहून जागा झाला आणि त्याने हितेशला जागा केले आणि त्यांनी हा प्रकार सांगितला. त्याच वेळेला हितेशने देखील हा त्याला प्रकार सांगितला आणि त्यांनी त्याच वेळेला त्या लॉजमधनं म्हणजेच त्या हॉटेलमधून निघण्याचा निर्णय घेतला. आपापले बॅगा भरले. पण आश्चर्याचं म्हणजे तो दरवाजा हा यावेळेला उघडत नव्हता. आणि त्यावेळेला रिसेप्शनला फोन लावायला गेले तर फोन हा डेथ दाखवत होता. आता आपण काय करायचं? हितेशने रुपेशला विचारले. त्याच वेळेला रुपेश बोला, 1 मिनिट, आपण मोबाईलने ट्राय करू. मोबाईल पूर्णपणे स्विच ऑफ झाले होते आणि हितेशला चाहूल लागली की इथे कुठली वेगळी शक्ती आहे. त्याच वेळी बाथरूमचा दरवाजा हा स्वतःहून उघडण्याचा आवाज आला आणि त्यावेळेला हितेश आणि रुपेशने जे बघितले ते फार भयानक होते. कारण की यावेळेला रुपेश हा पूर्णपणे रक्ताने माखलेला या अवस्थेत बाहेर येत होता. पण हे रुपेशचे प्रतिबिंब होते. म्हणजेच रुपेश आणि हितेशला समजून गेले की इथे कुठेतरी भुताटकी शक्ती आहे, आपल्याला इथून लवकर निघायला हवं. सुदैवाने दरवाजाही उघडला आणि ते आपल्या बॅगा घेऊन पळायला लागले आणि जोरजोरात ओरडू लागले, कोणी आहे का इकडे? आम्हाला वाचवा, कोणी आहे का? पण दुर्दैवाने तिथे कोणीच नव्हते. कसे बसे ते दुसऱ्या फ्लोअरवर पोचले आणि तिथून पहिल्या फ्लोअरला जाताच त्यांना एक गोष्ट लक्षात आली की ते केवळ आणि केवळ दुसऱ्याच फ्लोअरवर पोचत आहेत. म्हणजेच गेल्या 10 ते 15 मिनटं ते खाली तर येत आहेत, पण ते दुसऱ्याच फ्लोअरवर. आता आपण काय करायचं? हितेशला प्रश्न पडला. त्याच वेळेला रुपेशने सांगितले, कसे करून देवाचे नाव घेऊन आपण खाली जाऊ. दोघांनी नाव घ्यायला सुरू केले. मोठमोठ्याने हनुमान चालिसा बोलू लागले आणि कसे तरी केवळ देवाच्या कृपेने ते रिसेप्शनवर पोचले. त्याच अवस्थेत ते बाहेर जायला निघाले, पण त्यांचे पावले जड झाले होते. त्या दोघांनाही पाऊल पुढे टाकताच येत नव्हते. आणि त्याच वेळेला तो 7 ते 7.5 फूटचा माणूस हा त्यांच्या पाठी येऊन उभा राहिला आणि तो बोलला, ती तुम्हाला सोडणार नाही, ती तुम्हाला सोडणार नाही. आणि हे ऐकताच रुपेश आणि हितेशला फार भीती वाटली. ते पुन्हा देवाचे नाव घेऊ लागले. देवशक्ती ही यांच्या मागे असल्यामुळे रुपेश आणि हितेशला काही भीती वाटली नाही आणि ते त्या लॉजमधून सुखरूप बाहेर निघाले. आणि त्यांनी गाडी चालू करताच पुढे जे बघितले ते फार आश्चर्यदायक होते. कारण की ते लॉज पूर्णपणे जळत होते. हा नक्की प्रकार काय आहे या दोघांनाही कळले नव्हते, पण त्यांना याची मात्र चाहूल लागली होती की हा एक भुताटकीचा प्रकार आहे. त्याच वेळेला हितेशने गाडी एक जोरात
हायवेवर नेली आणि दुसऱ्या दिवशी ते लग्नाच्या ठिकाणी पोचले. त्यांच्या मित्राला हा झालेला प्रकार सांगितला. त्याच वेळेला मित्राच्या आईने सांगितले की बाळांनो, तुम्ही काल वाचलात, कारण की असे अनुभव ज्यांना आजपर्यंत आलेले आहेत त्यातले फार जण हे सुखरूप वाचून शकलेले नाही आहेत. रुपेश आणि हितेशला फार भीती वाटली. नक्की झालं काय होतं, रुपेशने विचारलं. त्याच वेळेला तिच्या आईने सांगितले, साधारण 15 ते 20 वर्ष आधीची ही गोष्ट असेल. तो लॉज हा आधी फार चांगला चालत होता. थोड्या वर्षांनी एका दिवशी तो मालक फार चिंतेत होता, कारण की त्या लॉजच्या पुढेच आणि मधोमध त्या लॉजच्या हायवे जाणार होता. म्हणून हा लॉज त्यांना रिकामा करून दुसऱ्या ठिकाणी नेऊ लागणार होता. पैसे उधार घेऊन, लोन घेऊन त्यांनी तो लॉज हा हायवेच्याच बाजूला बांधला. पण त्या मालकाचे दुर्दैव असे की कोट्यवधीचा लॉज बांधून सुद्धा तो लॉज काही चालला नाही. तो लॉजचा मालक फार चिंतेत गेला. एके दिवशी त्यांनी आणि त्याच्या बिझनेस पार्टनरनी या दोघांनी त्या पूर्ण लॉजला आग लावली आणि त्याच लॉजमध्ये जळून पूर्णपणे खाक झाले. आणि त्याच लॉजमध्ये त्यांची आत्मा अजूनही फिरत आहे. वेळेनुसार ते लॉज पूर्ण पडून गेले, पण अमावस्येला ती ठराविक लोकांनाच दिसते आणि काहींचा जीवही घेते. पण केवळ तुमचे नशीब चांगले की तुम्ही तेथून सुखरूप आलात. हे ऐकताच हितेश आणि रुपेशला फार भीती वाटली. पण आपले नशीब खरंच चांगले की आपण त्या ठिकाणून सुखरूप आलो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा. थँक्यू.